Ankush is ready for the live. Okay, So, fine. yeah. Agashe sir? Urmila, please mute yourself, okay? Yes. Agashe sir, are you ready? Agashe sir? Yamuna ma'am, you can start. येस मॅम. सर्वांना माझा सादर नमस्कार. मी डॉक्टर यमुना रेवतकर, सहाय्यक प्राध्यापक इतिहास विभाग, महात्मा बोधेशीय शिक्षण संस्था संचालित, मनोहरराव कामडी महाविद्यालय नागपूर, राजकुमार केवलरमाणी कन्या महाविद्यालय नागपूर, रवींद्रनाथ टागोर कॉलेज डोंगरगाव नागपूर आणि ग्रीन हेवन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड रिसर्च धुळे नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या समस्त मान्यवरांचे, प्राध्यापक वृंदांचे व विद्यार्थ्यांचे शब्दसुमनांनी मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज बुधवार दिनांक 18 ऑक्टोबर 2023 रोजी फंडामेंटल ऑफ इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स या विषयावर रिसर्च अँड कन्सल्टन्सी सेल ऑफ आयक्यू या कार्यक्रमाअंतर्गत आभासी व्याख्यान पद्धतीने एक दिवसीय वेबिनारचे आयोजन करण्यात आले. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ता म्हणून आपल्याला लाभलेले डॉक्टर प्रिन्स अजयकुमार आगाशे सर, मातृसेवा संघ इन्स्टिट्यूट ऑफ सोशल वर्क नागपूर यांचे मी महाविद्यालयाच्या वतीने शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत करते. कार्यक्रमाचे आयोजक मनोहरराव कामडी महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय डॉक्टर उषा साकुरे मॅडम, राजकुमार केवलरमाणी कन्या महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय डॉक्टर उर्मिला डबीर मॅडम, रवींद्रनाथ टागोर कॉलेजचे डायरेक्टर आदरणीय डॉक्टर जयंत गांगडे सर, ग्रीन हेवन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड रिसर्च कॉलेजचे डायरेक्टर आदरणीय डॉक्टर अनिल शर्मा सर, या सर्वांचे मी शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत करते. महाविद्यालयाच्या IPC नॅक कोऑर्डिनेटर डॉक्टर मीनाक्षी वासनिक मॅडम, डॉक्टर माधवी मोहारे मॅडम, प्रोफेसर नासिर पठाण सर, डॉक्टर रजनी कुमार मॅडम यांचेही सहृदय स्वागत करते. इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स म्हणजेच बौद्धिक संपदा अधिकार म्हणजे काय? मानवी बुद्धिमत्तेच्या साह्याने झालेल्या निर्मितीवर संबंधित व्यक्ती अथवा संस्थेचे अधिकार असतात. एखाद्या गोष्टीच्या निर्मितीचे हक्क निर्मात्याकडे राहावे यासाठी बौद्धिक संपदा अधिकार मोलाची भूमिका बजावत असतात. बौद्धिक संपदा अधिकार कायद्याचा मुख्य उद्देश हा वेगवेगळ्या प्रकारची बौद्धिक संपदा निर्मितीस प्रोत्साहन देणे हाही आहे. हा अधिकार आपण कसा मिळवू शकतो हे या वेबिनारच्या माध्यमातून आपण सगळेजण जाणून घेणार आहोत. यानंतर महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय डॉक्टर उषा साकुरे मॅडम कार्यक्रमाचे प्रास्ताविक करतील अशी मी मॅडमला विनंती करते. डॉक्टर उषा साकुरे मॅडम. Thank you, Yamuna Madam. Good morning, all. And on behalf of all the collaborative colleges, I take this opportunity to welcome all the principals, Dr. Urmila Dabir, Principal of Rajkumar Kewalramani College, Dr. Jain Gangrediwar, Principal of Ravindranath Tagore College, Dr. Anil Sharma, Director, Green Heaven Institute of Management and Research, today's eminent resource person, Dr. Prince Agashe, all dear participants and students. Today's webinar initiates to discuss a fundamental rights, which has become a fundamental pillar of our modern world, that is intellectual property rights. Friends, these rights are not just legal concepts. They are the cornerstones of innovation, creativity, and the protection of ideas. At its core, intellectual property rights refers to creation of the mind. It comprises a broad spectrum of intangible assets, including patents, copyrights, trademarks, trade secrets, and many more. These rights grant exclusive control over one's intellectual creations and innovations. By offering protection for new ideas and inventions, these rights incentivize individuals and organizations to invest time, resources, and expertise into creating cutting-edge products, technologies, and artistic works. Dear friends, it fuels economic growth and fosters an environment in which
Business compete to innovate and develop unique solutions. As a result, industries prosper, creating jobs and enhancing a nation's economic standing on the global stage. It provides a shield against unauthorized use or exploitation of their work. This protection ensures that they receive fair compensation for their efforts and ideas, thus promoting fairness and equity. Not only these, but copyrights are also invaluable for preserving our cultural heritage. They protect literary and artistic work, allowing future generations to access and appreciate the creative output of the past. Without these protections, many cultural treasures would be at risk of degradation or loss. Digital technologies have changed enormously the way we create, share, and distribute intellectual property. Software, online content, and digital media are the products of our age, and intellectual property rights are vital for safeguarding these digital innovations. The internet has made it easy to share digital content, but it has also introduced challenges such as online privacy. Copyrighted materials from music and movies to written content are frequently infringed upon, causing substantial economic losses. While the importance of intellectual property rights is evident, we also face challenges in their protection too. The ease of copying and sharing digital content has led to rampant piracy. It is crucial to strike a balance between protecting copyrights and ensuring the free flow of information. Thus, we can say that intellectual property rights are the life and blood of our modern world. They not only encourage innovation and economic growth, but also protect the rights and interests of creators and inventors. These rights serve as a bridge between the past, present, and future, preserving our cultural heritage and driving us towards new frontiers of discovery. As we move forward, it is our collective responsibility to uphold and protect these rights, fostering an environment where the creativity and innovation of today can pave the way for a brighter tomorrow. In today's webinar, our resource person, Dr. Agashe, will outline the significance of intellectual property rights in today's world and their profound impact on various aspects of our lives and chalk out the significance of intellectual property rights, the challenges they face, why they matter to us all, etc. So, thank you and happy listening. थँक्यू मॅम. धन्यवाद मॅडम. यानंतर राजकुमार केवलरामाणी कन्या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर उर्मिला डबे मॅडम कार्यक्रमाची उद्घाटनपर संबोधन करतील अशी मी मॅडमला विनंती करते. डॉक्टर उर्मिला डबे. A very good morning to all. My fellow principals, Dr. Usha Sakure, Dr. Gangradiwar, Dr. Anil, and the resource person for today's program, Dr. Anil, Prince Agashe. We are very much fortunate to have a collaborative effort that has been made because collaboration brings about the human resources, the intellectual resources together, and many programs can be organized by this particular way. Today's program is very important from the point of view of not only students, but I think teachers also. Because as teachers, we are not aware of many things. And as Dr. Usha Sakure has pointed out, that whatever creations we make, we write poetries, we write articles, we write short stories, or any genre of literature it may be. We write and we forget it, but it can be misused. So we do not know whether it can be copyrighted or not. So if you are aware of that, your creation remains yours. We are very much aware, and I think we think about the property that we have that is movable and immovable, and we are careful that it remains in our name. But in the same way, this is the property that is the property of our intellect. And therefore, whatever creation goes in, be it literature, be it painting, be it embroidery, if you have come out with something new, and whatever new products that we make, I think trademarks, copyrights, patents are very much important in today's life. And as Usha has already said that it is life and blood, I agree with her. And today's resource person is a very experienced and eminent personality who will definitely guide us in this way that how we have to go
into the fundamentals of patents, copyrights, trademarks, because I have a girls' college and many products are made. So how can we have trademarks for that? And that would be the property of those students who are doing or the property of the college. And I think whatever e-contents we are developing from pandemic, we are doing this, and we have not copyrighted that. So it is time that we can copyright those e-contents that we have done, because that is the intellectual property of our teachers who have put in sweat and blood into it. So I wish this webinar a success, and I'm sure that the eminence resource person of today's webinar will definitely throw light on all the aspects of intellectual property right. I wish this webinar a success. Thank you very much. थँक्यू सो मच. खूप खूप धन्यवाद मॅडम. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन येथे संपन्न झालेले आहे. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख वक्ता म्हणून आपल्याला लाभलेले डॉक्टर प्रिन्स अजय कुमार आगाशे सर यांचा मी परिचय थोडक्यात करून देऊ इच्छिते. डॉक्टर आगाशे सर नागपूरच्या मातृसेवा संघ इन्स्टिट्यूट ऑफ सोशल वर्क येथे गेल्या 20 वर्षापासून ग्रंथपाल या पदावर कार्यरत आहे. सरांचे शिक्षण MSc बॉटनी, MLit, MPhil, सेट, PhD हे आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर येथून त्यांनी PhD ची पदवी प्राप्त केली आहे. सरांच्या PhD चा विषय ए स्टडी ऑफ डॉक्टर PS G. Kumar's academic contribution in library and information science असा आहे. सर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ या ठिकाणी आचार्य पदवीचे मार्गदर्शक देखील आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली 8 संशोधकांना आचार्य पदवी प्राप्त झाली आहे व सध्या 6 विद्यार्थी संशोधन करीत आहेत. विद्यापीठाच्या परीक्षा प्रक्रियेत सरांचा अतिशय महत्वाचा वाटा असतो. सर बोर्ड ऑफ स्टडीजचे मेंबर देखील आहेत. सरांचे विविध राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नियतकालिकांमध्ये 85 पेक्षा जास्त शोध निबंध प्रकाशित झाले. सरांचे पुस्तक देखील प्रकाशित झालेले आहे. ते अनेक संघटनांचे आजीवन सभासद देखील आहेत. सर कॉलेजचे IQAC नॅक कोऑर्डिनेटर तसेच NSS चे प्रोग्राम ऑफिसर देखील आहेत. सरांचा परिचय बराच मोठा आहे. उच्च विद्या विभूषित व बहुआयामी असं व्यक्तिमत्व आज व्याख्याता म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहे. तर आगाशे सरांचा जास्त वेळ न घेता मी सरांना विचार मंचावर सादर आमंत्रित करते. डॉक्टर आगाशे सर. Thank you, ma'am. I'm very much thankful to you for my brief introduction. So good morning, one and all. Shubha Prabhat. सर कॅमेरा ऑन कीजिए. कॅमेरा ऑन नहीं है. Yeah. Because of some connectivity problem, that is why I have closed it, but no issue. So good morning to one and all. Shubha Prabhat. सर्व सन्माननीय प्राचार्य डॉक्टर उषा साकुरे मॅम, प्रिन्सिपल, मनोहरराव कामडी महाविद्यालय नागपूर, डॉक्टर उर्मिला डबीर मॅम, राजकुमार केवलरमानी कन्या महाविद्यालय नागपूर, डॉक्टर जयंत गांगरेड्डीवार सर, डायरेक्टर, रवींद्रनाथ टॅगोर कॉलेज डोंगरगाव नागपूर, आणि डॉक्टर अनिल शर्मा, द ग्रीन हेवन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड रिसर्च रुई नागपूर, आणि सगळ्या विद्यार्थी मित्रांनो, first of all, I'm very glad that this program organized collaboratively. So this is one of the great thing. आणि सगळ्यांचं मी एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो की यांनी एक टीमवर्क ह्या इथे आपल्याला एक ठेवलेला आहे की टीमवर्कच्या माध्यमातून चांगले कार्यक्रम कसे केले जातात. दुसरं एक सांगायचं म्हणजे मी डॉक्टर साकुरे मॅडम आणि डॉक्टर डबीर मॅम या दोघींशी खूप चांगलं परिचित आहे. आणि आजचं जे आपलं सेमिनार आहे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट, तर हे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठीच एक खूप मोठं इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहेत आणि यांचा आपण पुरेपूर फायदा करून घ्यायला पाहिजे. मी त्यांची विद्यार्थ्यांसाठी जी तळमळ असते, मॅडमनी सांगितलं की कोलॅबरेटिव्हली
डबीर मॅडमनी सांगितलं की कोलॅबोरेटिव्हली कार्यक्रम करतात आहे. तर हे एक सुद्धा त्याचा एक पैलू आहे की कोलॅबोरेटिव्हली कधी पण छान कार्यक्रम होतात. एक मॅनपॉवर आपल्याला रिसोर्स मॅनेजमेंट जे आपण म्हणतो ते करता येतं व्यवस्थितपणे आणि सगळे कार्यक्रम व्यवस्थित होतात. तर डबीर मॅडम आणि साकुरे मॅडम बद्दल सांगायचं झालं तर हे विद्यार्थ्यांसाठी यांची जी तळमळ आहे, म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा त्या परिस्थितीवर मात करून हे विद्यार्थ्यांना कसं चांगलं नॉलेज देता येईल, त्यांच्यासाठी चांगले कार्यक्रम कसे ऑर्गनाईज केले जातील, हे सतत प्रयत्नशील असतात. याचा मला खूप अभिमान आहे आणि आनंद पण वाटतो. मॅडम, तुम्हा सगळ्यांना एकदा खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, आजचा विषय आहे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट, मीन्स बौद्धिक संपदा अधिकार किंवा बौद्धिक संपदा हक्क आपण असं म्हणतो. तर आपल्या आजूबाजूला दररोज नवीन नवीन घडामोडी होत असतात, परंतु आपलं लक्ष जात नाही. आपल्या घरातही आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपायला जातपर्यंत बऱ्याचशा वस्तूंशी आपला संबंध येतो. सकाळी आपण टूथपेस्ट यूज करतो, तर रात्री आपण झोपेपर्यंत गुड नाईटची जी रिफिल लावतो, तोपर्यंत दिवसभर आपल्या हातामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी येतात ज्याला आपण कमोडिटी म्हणतो. त्या गोष्टींकडे आपलं लक्ष जात नाही, पण यांच्या मागे खूप मोठं बॅकग्राऊंड असतं, एक इतिहास असतं. त्याच निमित्ताने एक मी छोटीशी कहाणी, स्टोरी ज्याला आपण म्हणू शकतो, मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ती स्टोरी आहे बँडेडची. बँडेड जरी आपल्याला छोटीशी वाटली, परंतु त्याच्या मागचा जो इतिहास आहे तो खूप मोठा इतिहास आहे आणि तो कसा काय आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि यानंतर स्टोरी सांगितल्यानंतर आपण आपल्या प्रेझेंटेशनला सुरुवात करूया. सो आज तुम्हाला या अनुषंगाने एक रंजक शोधाची गोष्ट सांगतो आहे. ऑल डिक्सन नावाचा एक सामान्य चाकरमानी तरुण जॉन्सन अँड जॉन्सन या बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये इमानतेबारे काम करत होता. खूप प्रामाणिकपणे तो काम करत होता. अगदी आपल्याकडे जसं चाणाक्ष कार्यतत्पर, गृहकर्तव्यदक्ष वगैरे निकष लावून वधू परीक्षा घेतात, तशी परीक्षा घेत याच दरम्यान त्यांनी जोसेफिन नामक तरुणीशी लग्न ही केलं. पहिले काही गोड गुलाबी प्रेमळ दिवस पार पडले. दोघांच्या छानपैकी ताराही जुडल्या. सगळं काही स्वप्नवत चाललं होतं. पण एक समस्या मात्र होती. समस्या फार मोठी होती असं नव्हे, पण ती रोजचीच झाल्यानं डोकेदुखी बनली होती. जोसेफिन स्वयंपाकघरात गेली की तिला जखम झाली समजा. टोमॅटो कापला, लागला चाकू. दार बंद करायला गेली, लागला खिळा. दूध गरम करायला गेली, बसला चटका. अशा अनेक गोष्टी व्हायच्या. जोसेफिन प्रेमळ जरी असली तरी अंमळ वेंदळी होती. नोकरीसोबतच डिक्सनला घरात जोसेफिनच्या जखमा धुणं, कापसानं पुसणं, कापडी पट्टी बांधून ड्रेसिंग करणं हे बिनपगारी काम रोजचंच लागलं होतं. प्रेमापोटी सगळं निभावलं जात असलं तरी रोजमरे त्याला कोण रडे. आपण घरी असलो तर ठीक, पण नसलो तर काय करावं बुवा. डिक्सन मोठ्या बुचकाड्यात पडला. वेंधळेपणा कमी होईल न होईल, पण किमान जोसेफिनला तिला झालेल्या जखमेची काळजी घेणं यायला हवं. डिक्सनला हे प्रकर्षानं जाणवलं. एवढं काय, मोठमोठ्या जखमा तर असतात, एवढं काय सिरियस, असे विचार आपल्या किंचित निगरगट्ट भारतीय मानसिकतेमुळे येऊ शकतात. पण इथं दोन मुद्दे येतात. पहिला मुद्दा, पाश्चात्य देशात ढोबळ प्रेम हक्क या पलीकडे वैयक्तिक पातळीवर एकमेकांची परस्पर जबाबदारी म्हणून काळजी घेतली जाते. नाही जमलं तर एक वेळ नात्याला तिलांजली देतात, पण नुसती चौकट पाडण्याचा अट्टहास मेलेली नाती ओढत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेव्हा औषधांची उपलब्धता मर्यादित होती. प्रतिजैविकींचा फारसा विकास झालेला नव्हता. त्यामुळे जखमा लांबायच्या, सेप्टिक व्हायच्या, अनेकदा मृत्यू व्हायचे. शेवटी डिक्सन चौकोनी कापडाचे तुकडे, त्याच्यावर एक चिकटपट्टी आणि वर्ण क्रिनोलिन नाव लावत जोसेफिनसाठी थोडी रेडीमेड तयारी करून दिली. जुगाड यशस्वी झाला. आपण भारतीयाकडे आपण बरेचसे जुगाड करत असतो, त्याच प्रकारे डिक्सननी सुद्धा हा एक जुगाड
यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. आता डिक्सन घरी नसला तरी जोसेफिन एकटी लिल्या जखमेची देखभाल करू लागली. डिक्सन काम करत होता. ज्या काम करत असलेल्या कंपनीत त्याच्या घरगुती उद्योगाची चर्चा झाली. अशा प्रकारचं कॉम्बिनेशन असलेली कापडी पट्टी जखम विक्रमी वेळेत बरी करते हे ऐकून खुद्द कंपनीचा मालक नुसता चकित झाला नाही तर येडा व्हायचा बाकी राहिला. या भन्नाट जुगाडाची कल्पना सगळ्यांना जाम आवडली. कंपनीचं याच पट्टीच्या धर्तीवर बँड एड या नावानं बल्क प्रोडक्शन करण्याचा निर्णय घेतला. कल्पना नवी असल्यानं पहिली बॅच थोडी सावकाश पण विकली गेली. हातानं बनवण्यात वाया जाणारा वेळ आणि घरोघरी असणारी मागणी याचं व्यस्त समीकरण बघता कंपनीनं यासाठी मास प्रोडक्शन व्हावं म्हणून यथोचित यंत्रसामग्री बसवली आणि बस तेव्हापासनं बँड एड म्हणून तयार झालेल्या या डिक्सनच्या या ब्रँडनं नंतर बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातला आणि कंपनीनी डिक्सनला थेट व्हाईस प्रेसिडेंटपदी नेऊन बसवलं. आणि जोसेफिनच्या या स्वयंपाकघरात सुरू झालेला हा प्रकार बँडेडचा प्रवास आज अख्ख्या जगभरात पसरलाय. तर मित्रांनो, ही एक छोटीशी गोष्ट आहे बँडेडची. ही बँडेड जरी छोटी असली तरी त्याच्या मागचा इतिहास हा खूप मोठा आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याही जीवनामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात. आपण नवीन आविष्कार करत असतो परंतु आपलं लक्ष त्याकडे जात नाही. आणि या निमित्तानेच म्हणून हे जे आज आपण प्रोग्राम इथे आयोजित केलेला आहे त्याचा मुख्य उद्देश आहे की बौद्धिक संपदा हक्क याच्याबद्दलची जनजागृती करणे हा याचा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. बौद्धिक संपदा प्रबंधन के लिए राजीव गांधी राष्ट्रीय संस्थान, जे आपल्याकडे एक नागपूरला एक राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी मॅनेज नागपूरला आहे. अशा बऱ्याचशा म्हणजे बौद्धिक संपदेशी निगडित ऑफिसेस आपल्या देशामध्ये कलकत्ता, मुंबई, नागपूर, दिल्ली अशा ठिकाणी आहेत. आणि त्या माध्यमातून सुद्धा या आपण जे काही इन्व्हेन्शन करतो, आविष्कार करतो, रिसर्च करतो ते लोकांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचले पाहिजे त्याच्याकरता हे सतत कार्यशील असतात. भारत सरकार और वाणिज्य और उद्योग मंत्रालय के तहत IGPR प्रशिक्षण के लिए उत्कृष्टता केंद्र के रूप में ये स्थापित किए गए हैं और बौद्धिक संपदा अधिकार से संबंधित प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करने के लिए है. पेटेंट, डिजाइन, ट्रेडमार्क, GI और कॉपीराइट इत्यादि के बारे में वो जनजागृति का एक कार्यक्रम आयोजित करते हैं. हमें पता है कि भारत देश में अभी हमारे देश का अमृत महोत्सव हम मना रहे हैं. उसी उपलक्ष्य में भारत सरकार ने ये प्रण लिया है कि ये हमारे देश में जो भी आविष्कार होते हैं, रिसर्च होता है, वो लोगों तक पहुंचना चाहिए. तो इसी संदर्भ में आज हम बात करेंगे और हमारे प्रेजेंटेशन को अभी हम स्टार्ट करते हैं यहाँ से. जस्ट आई एम शेयरिंग माय PPT. जस्ट मिनट. Yeah. So today we will discuss about the fundamentals of intellectual property rights. Okay, friends. So as you know, तुम्हाला लक्षात आलं असेल की मी जी छोटीशी एक गोष्ट सांगितली डिक्सनची. सर, तुमचा कॅमेरा दिसत नाहीये, तुम्ही दिसत नाहीये सर. अच्छा, PPT दिसते? PPT दिसते सर. हा, ऍक्च्युली थोडं नेटवर्कचा इश्यू राहू शकतो म्हणून मी बंद केलाय. कॅमेरा स्टार्ट करायचा. ओके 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 सर, होऊ शकत असेल तर करा. बर. Okay. Yes sir, yes. Yeah.
क्लिअर दिसत आहे तिकडे? येस सर. ओके. क्लिअर सर. ओके. Just minute. Sir, continue. Yeah. Okay. So today we will discuss about the fundamental intellectual property rights. Okay. Screen share झाली आहे? Yes, sir. Okay. So first of all, I acknowledge to all the publishers, authors, books, and the researchers from where I have taken this information for my presentation. I acknowledge them, and this will be used only for the academic purpose. So today we will discuss about the introduction of intellectual property right. Then what is mean by intellectual property rights? Then what are the needs and importance? Patent म्हणजे काय? ट्रेडमार्क म्हणजे काय? डिझाईन म्हणजे काय? जॉग्राफिकल इंडिकेशन्स म्हणजे काय? ट्रेड सिक्रेट्स म्हणजे काय? याबद्दल आपण थोडक्यात आज या सेशन मध्ये बघणार आहोत. सो इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, सो इट इज नथिंग बट द प्रोडक्ट ऑफ द माइंड. आपल्या डोक्यामध्ये जे काही विचार येतात, ज्या आयडियाज येतात, ते म्हणजे आपली इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. याच्यामध्ये तुम्हाला चित्रामध्ये स्लाइडमध्ये दिसत असेल. ओके, दॅट इज द ह्युमन माइंड हे दाखवलेलं आहे याच्यामध्ये. सो वॉट एव्हर वी थिंक, वॉट एव्हर द आयडियाज कम इन अवर माइंड, ओके, दॅट इज कॉल्ड ॲज द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. ओके, देन द नीड अँड इम्पॉर्टन्स ऑफ IPR, दॅट इज इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट. याची गरज काय, याचं महत्व काय आहे, तर प्रिव्हेंट द प्लॅगॅरिझम. ओके, प्लॅगॅरिझम आपल्याला माहिती आहे, जर एखादी इन्फॉर्मेशन आपण दुसऱ्यांची इन्फॉर्मेशन यूज केली स्वतःच्या नावानी, सो दॅट इज कॉल्ड ॲज द प्लॅगॅरिझम. ओके, देर आर डिफरंट टाईप ऑफ द प्लॅगॅरिझम्स आहेत त्याच्यामध्ये, आणि ते कसे अवॉइड करता येतील याच्यावर एक वेगळं सेशन होऊ शकतं. म्हणून इथे आपण खूप जास्त प्लॅगॅरिझम म्हणजे काय सांगणार नाही, पण हा प्लॅगॅरिझम अवॉइड करण्याकरता आपल्याला इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्सची गरज पडते. ओके, प्रिव्हेंट अदर्स युझिंग इट. आपलं जे काही रिसर्च असेल किंवा जे काही आपलं आविष्कार असेल, अनवेन्शन असेल, ते आपण त्याला कसं प्रिव्हेंट करू शकतो, तर IPRच्या माध्यमातून ते आपण प्रिव्हेंट करू शकतो. म्हणून आपल्याला IPR बद्दल अवेअरनेस असणं आवश्यक आहे. ओके, प्रिव्हेंट युझिंग इट फॉर द फायनान्शियल गेन्स. ओके, आपल्या प्रोडक्टमुळे दुसऱ्याला जर फायनान्शियल गेन होत असेल तर तो आपण IPRच्या माध्यमातून त्याला थांबवू शकतो. फुलफिल द ऑब्लिगेशन ऑफ फंडिंग एजन्सीज, सपोर्ट द इन्कम जनरेशन स्ट्रॅटेजीज, अँड गिव्ह द इन्व्हेंटर्स एक्सक्लुसिव्ह राईट ऑफ द डीलिंग. आणि जो कोणी इन्व्हेंटर राहील किंवा जो कोणी क्रिएटर राहील इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचं, त्याला त्याचे हक्क त्याच्याकडे असायला पाहिजे, त्याला मिळायला पाहिजे. ओके, परमिट अवॉइडिंग ऑफ द कॉम्पिटेटर्स अँड इन्क्रीज द एंट्री ऑफ द बॅरियर्स. IPR मुळे कॉम्पिटेटर्स, जे आपल्या प्रोडक्टची कॉम्पिटेटर्स आहे त्यामध्ये आपण त्यांना अवॉइड करू शकतो. आणि जे इन्क्रीज द एंट्री बॅरियर्स. ओके, अलाव द एंट्री टू टेक्निकल मार्केट. टेक्निकल मार्केटमध्ये या प्रोडक्टच्या माध्यमातून आपण एंट्री करू शकतो. अँड जनरेट द स्टेडी इन्कम बाय इश्युइंग द लायसन्स. ओके, आणि या एक लायसन्स घेऊन, आपल्या प्रोडक्टला लायसन्स घेऊन त्याच्याकरता आपण इन्कम जनरेट करू शकतो. तर हे याचे जे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट आहे, बौद्धिक संपदा. ओके, तर या बौद्धिक संपदा हक्काच्या मार्फत आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. म्हणून IPRची आपल्याला गरज आहे. ओके, सो दिस इज द ब्रीफ ओव्हरव्ह्यू ऑफ द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑफिसेस. मी जसं सांगितलं तुम्हाला की इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स हे आपण याची जनजागृती करण्याकरता जे ऑफिसेस काम करतात, तर तेच हे काम करतात. आणि याच्यामध्ये आपल्या देशातील जसं मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री या अंतर्गत हे सगळे डिपार्टमेंट्स येतात. ओके,
अँड ऑफिस ऑफ कंट्रोल जनरल ऑफ पेटंट डिझाईन अँड ट्रेडमार्क अँड GI हे कुठे कुठे भारतामध्ये आहेत. त्या पेटंट्स अँड डिझाईन यांच्याशी रिलेटेड जे काम करतात त्यांचे ऑफिसेस कोलकाता, न्यू दिल्ली, मुंबई आणि चेन्नई इथे आहेत. देन पेटंट इन्फॉर्मेशन सिस्टीम अँड राजीव गांधी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी मॅनेजमेंट या ऑफिस आपलं नागपूरला आहे. खूप छान याचं एक कार्य इथे चालतं IPR बद्दल. देन ट्रेडमार्क याचं ऑफिस मुंबई, कोलकाता, न्यू दिल्ली, चेन्नई, अहमदाबाद इथे आहे. त्याच्यानंतर जॉग्राफिकल इंडिकेशन्स याचं ऑफिस चेन्नई आहे. आता पेटंट डिझाईन, त्याच्यानंतर ट्रेडमार्क्स, जॉग्राफिकल इंडिकेशन्स, ओके काय आपण बघूया. आणि हे जे एक होम पेज आहे हे आपलं राजीव गांधी याचं जे आहे डिपार्टमेंट ऑफ प्रमोशन अँड इंडस्ट्री इंटरनल ट्रेड याचं एक होम पेज आहे. हे आपलं नागपूरचं ऑफिस आहे, राजीव गांधी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी मॅनेजमेंट. ओके, ज्यामध्ये IPRशी रिलेटेड भरपूर ट्रेनिंग आणि पेटंट कसे घ्यायचे, पेटंटची फायलिंग कशी करायची, सगळी इन्फॉर्मेशन या ऑफिसच्या माध्यमातून दिली जाते. ओके, सो नेक्स्ट इज द WIPO, दॅट इज वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन, वॉज इस्टॅब्लिश्ड बाय द WIPO कन्व्हेन्शन इन 1967. ओके, हे एक इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन आहे जी जागतिक स्तरावर काम करते आणि याचं जे इस्टॅब्लिशमेंट झालं आहे ते 1967 मध्ये झालेलं आहे. अँड WIPO इज स्पेशलाइज्ड एजन्सी ऑफ द युनायटेड नेशन. आणि ही एक जसं WTO आहे त्याच प्रकारे WIPO सुद्धा एक स्पेशलाइज्ड एजन्सी आहे. इट प्रमोट द प्रोटेक्शन ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी थ्रू आउट द वर्ल्ड. याचा मुख्य उद्देश आहे की जे काही इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे त्याला प्रोटेक्ट करायचं आणि त्याला प्रमोट करायचं. अशा प्रकारे हे एक WIPO जे आहे वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन याचं काम करत असतं. आणि याचं जे हेडक्वार्टर आहे ते जिनेवा, स्वित्झर्लंडमध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर हे WIPOचं एक होम पेज आहे WIPO ऑफिसचं. ओके, नेक्स्ट इज वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी डे. दरवर्षी आपण 26 एप्रिलला वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी डे, आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा दिवस साजरा करतो. त्यामध्ये वेगवेगळ्या थीम्स असतात. याच्यामध्ये एक मी घेतलेलं आहे की 2012ला वर्ल्ड इंटेलेक्च्युअल जे झालं होतं त्याचं विजनरी इनोव्हेशन एक त्याचं थीम होतं. ओके, देन आता प्रॉपर्टी आपल्याला माहिती आहे, प्रॉपर्टी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीज असतात. सो इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे काय, तर प्रॉपर्टी हे दोन भागामध्ये डिव्हाइड झालेली आहे. एक आहे टँजिबल प्रॉपर्टी आणि दुसरा आहे इनटँजिबल प्रॉपर्टी. टँजिबल प्रॉपर्टी मीन्स जे मेजरेबल आहे, ज्याला आपण मोजू शकतो, काउंट करू शकतो. ठीक आहे, आणि इनटँजिबल मीन्स नॉट मेजरेबल, ज्याला आपण मोजू शकत नाही. ओके, तर अशा प्रकारे दोन प्रॉपर्टीज प्रकार आहेत त्याचे, टँजिबल अँड इनटँजिबल प्रॉपर्टी. टँजिबल प्रॉपर्टीमध्ये मेजर आपण जे म्हणू शकतो की आपण त्याला मोजू शकतो. ओके, दॅट इज द क्वांटिटेटिव्ह. मुव्हेबल त्याच्यामध्ये दोन प्रकार आहे, एक मुव्हेबल आहे, इमुव्हेबल आहे. मुव्हेबल प्रॉपर्टीमध्ये आहे एक्झाम्पल कार, ओके, जे मूव्ह होतात, दॅट इज मुव्हेबल प्रॉपर्टी. अँड अनदर वन इज द इमुव्हेबल प्रॉपर्टी लाईक बिल्डिंग. ओके, इट इज our land. So these are the examples of the immovable property. Okay, नंतर intangible property मध्ये ही प्रॉपर्टी आपण it is not measurable, and in that they comes intellectual property comes under that intangible property. Okay, again this intellectual property comes divided into two types, that is the industrial property and another one is the copyright. Okay, in industrial property again it's subdivided like patent, design, trademark and geographical indications. Okay, and in copyright it is a different one. Okay, so again this is the simple words, that is the kind of property. That tangible property means already we have discussed, which can be touched, measured or has some physical form. Okay, and it includes the movable and immovable property, that is car, pen, furniture, dress or whatever. These are the examples. Intangible property which cannot be touched, measured and does not has any physical form. ओके, जसं आपण बघितलं की कॉपीराईट मध्ये काय येतं, लिटरली वर्क येतं, इन्व्हेन्शन्स येतं. ओके, देन नेचर ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी दोन प्रकारचं असतं, हे क्रिएशन ऑफ ह्युमन माइंड अँड दॅट इज द इंटेंजिबल. ओके,
So again, these are the slide of property. Then what is intellectual property rights? So property first. Intellectual property is an intangible creation of the human mind, usually expressed or translated into the tangible form that is assigned certain rights of the property. Okay, so इट इज अ इनटँजिबल क्रिएशन ऑफ द ह्युमन माइंड. आपल्या डोक्यामध्ये जे आयडियाज येतात, जे विचार येतात, त्यांचं जे क्रिएशन असतं, सो दॅट इज द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. इट इज एक्सप्रेस्ड और ट्रान्सलेटेड इन टू द टँजिबल फॉर्म. ओके, और दॅट इज असाइन सर्टन राईट्स ऑफ द प्रॉपर्टी. म्हणजे पुस्तकाच्या माध्यमातून किंवा इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपण जे पब्लिश करतो, ओके, याचे वेगवेगळे प्रकार आहे, आपण ते पुढे बघूया. सो एक्झाम्पल ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स: द ऑथर्स कॉपीराइट ऑन अ बुक. Okay, a distinctive logo design representing a soft drink company and its products. आपण बऱ्याचशा प्रोडक्ट्सवर बघतो की त्याच्यामध्ये लोगो दिलेलं असतं, त्याचं नाव दिलेलं असतं, प्रत्येक प्रोडक्टचं डिझाईन वेगवेगळं दिलेलं असतं. युनिक डिझाईन एलिमेंट्स ऑफ द वेबसाईटचे एक वेगवेगळे सगळ्यांचे पॅरामीटर्स असतात. अ पेटंट ऑन द प्रोसेस ऑफ मॅन्युफॅक्चर चिविंग गम. ओके, तर दीज आर द एक्झाम्पल ऑफ द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. देन intellectual property right means protection of property created by the intellect of the human minds. ओके, मानवाच्या मेंदूतून किंवा डोक्यातून जे विचार येतात, ओके, किंवा तयार होतात, त्याला एक राईट प्रदान करणे, दॅट इज द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स आर द स्टॅच्युटरी राईट once granted allows to creator or owner of the intellectual property to exclude other from exploiting the same commercially or given a period of time. तर एखादं जर प्रोडक्टचं क्रिएटर असेल किंवा त्याचा ओनर असेल तर त्याला हक्क प्रदान करणं त्याच्या प्रोडक्टचं, दिस इज नथिंग बट द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट. ओके, जेणेकरून ते प्रोडक्ट दुसरे त्याच्या परवानगीशिवाय यूज करू शकणार नाही, अशा प्रकारचं त्याला हक्क प्रदान करणे, दॅट इज कॉल्ड ॲज द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट. इट अलाउज क्रिएटर और ओनर टू हॅव बेनिफिट्स फ्रॉम द वर्क वेन दीज आर एक्सप्लॉयटेड कमर्शियली. ओके, आणि याला एक लायसन्स दिली जाते, जे की ओनर असेल किंवा क्रिएटर असेल, निर्माता असेल एखाद्या आविष्काराचं किंवा एखाद्या संशोधनाचा, ज्यांनी संशोधन करून एखादं प्रोडक्ट तयार केलं असेल, तर त्याला एक राईट देतात, जेणेकरून दुसरे त्याच्या परवानगीशिवाय ते यूज करू शकत नाही. सो IPR ग्रँटेड टू अन इन्व्हेंटर और क्रिएटर इन लाईव्ह ऑफ द डिस्क्लोजर ऑफ और हिज नॉलेज. ओके, देन दीज आर द टाइप्स ऑफ द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स. बौद्धिक संपदा हक्क जे त्याचे जे प्रकार आहेत ते आहेत: पेटेंट आहे, ट्रेडमार्क्स आहे, जॉग्राफिकल इंडिकेशन्स आहे, कॉपीराईट आहे, नेबरिंग राईट्स आहे, इंटिग्रेटेड सर्किट, इंडस्ट्रियल डिझाईन आणि ट्रेड सिक्रेट. हे सगळे त्याचे प्रकार आहेत. आपण एक एक बघूया. एक ब्रीफ, इट इज अ ब्रीफ समरी और अ ब्रीफ description about the types of the intellectual property rights. Okay, in left hand side we are seeing that types. In that we have covered length, protect, symbol and other, and in above that is in types the patent, trademark, copyright and trade secret. तर आता पेटेंट मध्ये बघा त्याची लेंथ किती असतं. हे पेटेंट जेव्हा आपल्याला याचं लायसन्स मिळतो, जेव्हा आपण पेटेंट घेतो, तर हे 20 वर्षाकरता असतं. आपल्याला आपण जेव्हा डेट पासनं फायलिंग करतो त्या तारखेपासनं 20 वर्षापर्यंत याचा आपल्याला परमिशन मिळतं, त्याचे हक्क आपल्याला मिळतात. ट्रेडमार्कच्या बाबतीमध्ये हे 10 वर्षाकरता असतात, पण रिन्युएबल आहे. कॉपीराईट हे एखाद्या कॉपीराईट कुणाला मिळतं? ऑथरला मिळतं. ऑथर लाईफ ऑफ द प्लस 60 इयर्स, म्हणजे ऑथरच्या 60 वर्षापर्यंतचे जे आयुष्य आहेत तेव्हापर्यंत त्याला ते कॉपीराईटचे हक्क मिळतात. ओके, हक्क मिळतात. आणि ट्रेड सिक्रेट इट इज फॉर एव्हर और अंटिल डिस्कवर्ड. ठीक आहे. देन प्रोटेक्ट्स हे काय प्रोटेक्ट करतात? थिंग्स अँड हाऊ. इन पेटेंटमध्ये थिंग्स अँड हाऊ दे आर मेड अँड यूज, ते कशा प्रकारे तयार केले जातात आणि कशा प्रकारे ते बनवले जातात. ओके, त्याचे काय मेथड्स आहेत त्याला ते प्रोटेक्ट करतात. ट्रेडमार्कमध्ये अ स्पेसिफिक प्रोडक्ट ऑफ अ स्पेसिफिक बिझनेस, हे स्पेसिफिक प्रोडक्टला प्रोटेक्ट करतात. कॉपीराईटमध्ये प्रिंटेड और रेकॉर्डेड मटेरियल जे काही असेल त्याला प्रोटेक्ट करतात. आणि ट्रेड सिक्रेटमध्ये प्रोटेक्ट द सिक्रेट, द मेथड और रेसिपी, परफॉर्मन्स, गोल्स, बिझनेस और एम्प्लॉई इन्फॉर्मेशन. तर हे सगळं प्रोटेक्ट करतं. त्याचे सिम्बॉल्स पण दिलेले असतात वेगवेगळे. पेटेंट नंबर दिलेला असतो पेटंटला. ओके, ट्रेडमार्कमध्ये TM, SAM,
SM किंवा in circle there is a R, that is the registered, so it is a trademark. Copyright, it is represented by the C in the circle, and trademark याला काही सिम्बॉल नाही आहे. ओके. अदर्स मध्ये फोकस ऑन युटिलिटी. आता पेटंट दोन प्रकारचे असतात, एक युटिलिटी पेटंट, ओके, दॅट इज युजफुल थिंग्स, अँड अदर इज डिझाईन अँड प्लॅन. ट्रेडमार्क मध्ये ब्रँड प्रोटेक्शन असतं, कॉपीराइट मध्ये रजिस्ट्रेशन, ओके, आणि ट्रेडमार्क मध्ये प्रोटेक्ट द थिंग्स दॅट मे नॉट बी पेटेंटेबल और डिटेक्टेबल बट हॅव अ व्हॅल्यू बिंग कीप सिक्रेट. याला कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आपण जी म्हणतो ती इन्फॉर्मेशन ट्रेड सिक्रेट मध्ये प्रोटेक्ट केली जाते. ओके. देन हे लॉची सुरुवात कशी झाली याच्यामध्ये, इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी लॉज. देर आर मेनी बिग अँड स्मॉल इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी लॉज फर्म्स वर्ल्ड वाईड, लाईक इन इंडिया, USA, UK, ओके, प्रोव्हाइडिंग द क्वालिटेटिव्ह हेल्प टू इन्व्हेंटर्स अँड क्रिएटर्स ऑफ द प्रोडक्ट. सगळ्याच कंट्रीजमध्ये असे बौद्धिक संपदा हक्क देणारे ऑफिसेस आहेत आणि हे काम करतात आहेत जे ओनरला किंवा क्रिएटरला हक्क प्रदान करतात. इन इंडिया, इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइट्स आर सेफली प्रोटेक्टेड अँड कंट्रोल्ड बाय वेल इस्टॅब्लिश स्टॅट्युटरी अँड ज्युडिशियल फ्रेमवर्क. आपण बघितलेलं आहे की भारतामध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी स्थळी कुठल्या ऑफिसेस आहे आणि ते कशाशी निगडित आहे हे आपण बघितलेलं आहे. अपार्ट फ्रॉम दॅट, देर आर मेनी अटर्नीज अँड लॉ फॉर्म इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी इन इंडिया इन अ व्हेरियस स्टेट्स. आता हे इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स करता प्रोव्हाइड करण्याकरता याच्यामध्ये वेगवेगळे अटर्नीज आहेत आणि लॉज आहेत. ओके. सो दीज आर द लॉज. इन 1957 देर इज अ कॉपीराइट ऍक्ट इस्टॅब्लिश, म्हणजे अमेंडमेंट झालं. देन 1958 ला कॉपीराइट रूल्स अमेंडमेंट झालं. 1970 ला पेटंट ऍक्ट आलं. ओके. देन 1999 ला इंटरनॅशनल कॉपीराइट ऑर्डर. देन 2000 मध्ये द सेमीकंडक्टर्स ऑफ इंटिग्रेटेड सर्किट. 2001 मध्ये डिझाईन रूल्स. 2002 मध्ये जॉग्राफिकल इंडिकेशन ऑफ रूल्स, ओके, अंडर द बायोलॉजिकल डायव्हर्सिटी ऍक्ट. 2003 मध्ये पेटंट रूल्स. देन 2004 मध्ये बायोलॉजिकल डायव्हर्सिटी रूल्स आणि 2010 मध्ये IPAB रूल्स अँड प्रोसिजर्स. हे असं याच्यामध्ये चेंजेस होत गेले. ओके. सो दीज आर द पेटंट लॉज. Okay. In 1856, there is a patent rights were introduced in India. 1872, the Patents and Design Protection Act. 1888, Invention and Design Act. तर यामध्ये जे ऍक्ट्स मध्ये कालांतराने सुरुवातीपासून आतापर्यंत बदल होत गेलेत. ओके. आणि 2005 मध्ये दॅट इज द प्रोडक्ट पेटंट रिजिम फार्मास्युटिकल्स. नंतर पेटंट म्हणजे काय, आपण आतापर्यंत पेटंट म्हणत होतो, तर पेटंट म्हणजे काय. सो patent is a monopoly right granted to a person who invented a new product or a process of making an article. Article means आपण त्याला product म्हणूया, for 20 years under the Indian Patent Act 1970 and can be renewed after the expiration of the period. Okay. So patent is what? It is a monopoly right. Okay. ज्याला एकस्वाधिकार आपण ज्याला असं म्हणू शकतो, ते एखाद्या व्यक्तीला ज्यांनी एखादं प्रोडक्ट तयार केलं असेल किंवा त्या प्रोडक्ट तयार करण्याच्या प्रोसेसला जे 20 वर्षाकरता इंडियन पेटंट ऍक्ट नुसार त्याला पेटंट मिळतं आणि 20 वर्षानंतर एक्सपायर झाल्यानंतर हे पेटंट आपण त्याला रिन्यू करू शकतो. द इन्व्हेंटर हॅज टू फाईल अ पेटंट फर्स्ट अँड देन मेक हिज ऑर हर इन्व्हेन्शन टू ए पब्लिक. ओके. हे इन्व्हेंटर जो आहे किंवा क्रिएटर जो आहे एखाद्या प्रोडक्टचा, त्याला आधी काय करावं लागतं पेटंट घ्यायसाठी, त्यांनी जे काही आविष्कार केला असेल किंवा त्यांनी जे काही रिसर्च केलं असेल त्या रिसर्चला आधी त्याला पेटंट ऑफिसमध्ये फाईल करावं लागतं आणि त्याच्यानंतर ते पब्लिकसाठी ओपन करायचं असतं. ओके. अ पेटंट हॅज अप्लाइड इन ईच कंट्री बाय द इन्व्हेंटर टू क्लेम हिज राईट्स इन दॅट कंट्री. आणि प्रत्येक देशामध्ये हे जे काही पेटंट आपल्याला घ्यायचं आहे किंवा आपलं जे रिसर्च आहे त्याचे जे हक्क घ्यायचे आहेत ते त्याला त्याच्यासाठी अप्लाय करायचं असतं. A group of scientists working on a new drug, एक example है, a group of scientists working on a new drug development in Himalaya drugs for some salary. The patent of the drug developed is given to Himalaya drugs, but not to the scientist. The drug may have many patents like composition, process and product, etc. Okay. एखादी फार्मास्युटिकल सायन्सशी रिलेटेड आहे. ओके. मेडिकल सायन्स ज्याला आपण म्हणतो त्याच्याशी रिलेटेड आहे. तर याच्यामध्ये जर पेटंट घ्यायचे असेल, एखादी औषध तयार करायची असेल, तर ते औषध तयार करणारे जे सायंटिस्ट असतात, ओके, तर
हे जे पेटंट मिळते त्या सायंटिस्टला न मिळता ते त्याच्या कंपनीला मिळतात, कारण याचे हक्क कंपनीकडे असतात. कंपनीच्या अंतर्गत ते एम्प्लॉईज किंवा ते सायंटिस्ट ते काम करत असतात, म्हणून याला जे अशा प्रकारचे जे हक्क मिळतात ते कंपनीला हक्क मिळतात. आणि हे हक्क कशाशी रिलेटेड असतात? कंपोजिशन, एखाद्या मेडिसिनचं त्याचं कंपोजिशन काय आहे, त्याला बनवायची प्रोसेस काय आहे, तो काय प्रोडक्ट आहे, तर याला ते याचं ते पेटंट घेऊ शकतात. ओके. नंतर डिझाईन. आपण बघा प्रत्येक वस्तूचा एक वेगळं एक रूप असतं, एक आकार असतो, त्याला आपण म्हणतो डिझाईन. आता याच्यात एक एक्झाम्पल आहेत, पण प्रत्येक प्रेसचं एक डिझाईन वेगवेगळं असतं. ओके. कारण प्रत्येक कंपनीला, प्रेसच्या कंपनीला किंवा जे कोणी क्रिएटर किंवा ओनर असेल या प्रोडक्टचं, त्याला सारखं हे करता येत नाही बिकॉज ऑफ दिस इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स. ओके. प्रत्येकाचं हे हक्क असतात, त्याला विचारल्याशिवाय, त्याला त्याच्याकडनं ते घेतल्याशिवाय त्या प्रकारचं कोणी क्रिएशन, त्या प्रोडक्टचं कोणी क्रिएशन करू शकत नाही. तर प्रत्येक वस्तू बघा तुम्ही, प्रत्येक वस्तूचं डिझाईन वेगळं असेल. ओके. अशा प्रकारचे वेगवेगळे डिझाईन्स आपण पण तयार करू शकतो, परंतु आपण तयारही करतो, परंतु आपल्याला अवेअरनेस नसल्यामुळे आपण ते कुठे फाईल करत नाही, आणि त्याच्यामुळे आपली जी वस्तू असते किंवा आपल्या ज्या आयडियाज असतील किंवा आपल्या काही डिझाईन्स आपण तयार केलेल्या असेल ते दुसरं कोणीतरी घेऊन ते त्याचं पेटंट घेऊन त्याला ते पब्लिश करतात पब्लिकली. ओके. सो डिझाईन मीन्स दॅट इज द शेप अँड कन्फिगरेशन, pattern or ornament or a composition of lines or color of combination applied to any article. Okay. In 2D आणि 3D or in both forms. हे दोन्ही फॉर्म मध्ये राहू शकतं. ओके. डिझाईन कशाशी निगडित आहे? शेपशी, त्याचं कन्फिगरेशनची, पॅटर्न ऑर द ऑर्नामेंट ऑर कंपोजिशन ऑफ लाईन्स ऑर कलर ऑर कॉम्बिनेशन, ह्या सगळ्या गोष्टी ज्यामध्ये येतात, एखाद्या प्रोडक्टमध्ये याच्या अंतर्भूत होतो, त्याला आपण म्हणतो डिझाईन्स. ओके. हे 2D पण असू शकतात आणि 3D डिझाईन्स याचं फॉर्मॅट राहू शकतं. हे बघा याच्यात एक टूथब्रशचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे. ओके. असे बरेचसे सगळे तुम्ही जर सर्च केलं, बघितलं, तर प्रत्येक वस्तूचं, प्रत्येक प्रोडक्टचं एक वेगळं डिझाईन असतो, वेगळा रंग असतो, त्याला वेगळा आकार असतो. ठीक आहे. तो industrial design is one of the categories of IPR where focus on the aesthetic feature of an article, जे आता आपण बघितलं त्याचं, derived from the visual appearance. ओके. जे आपल्याला दृष्टीस पडतं. and relevant aspects are that is the shape, configuration, surface, pattern, color or line or combination thereof to applied an article. ओके. एखादा आपण कोल्ड ड्रिंकचं तुम्ही बॉटल घेऊन बघा, वेगवेगळे पेप्सी आहे, कोका कोला आहे, थम्सअप आहे, ओके, मिरिंडा आहे, माझा आहे, यांचे तुम्ही बघा, प्रत्येकाचं बॉटलचे जे आहे ते एक शेप वेगळा असतं, प्रत्येकाला एक वेगळं नाव दिलेलं असतं, प्रत्येकाचं एक वेगळं रंग आहे त्याला दिलेलं. ओके. त्या सगळ्या गोष्टी, त्याचा शेप, बेसचं जे शेप असेल ते वेगवेगळ्या प्रकारचं असतं. तर अशा सगळ्या गोष्टी ज्याच्यामध्ये याचा अंतर्भूत होतो, दॅट इज कॉल्ड ॲज द डिझाईन्स. आणि हे आपण जेव्हा फाईल करतो तेव्हा याचे हक्क आपल्याला मिळतात. ओके. सो मिअर फंक्शनल और टेक्निकल फीचर ऑफ द आर्टिकल आर नॉट कन्सिडर्ड ॲज अ डिझाईन. आणि याचं जे आपल्याला हक्क मिळतात ते 10 वर्षाकरता मिळतात, आणि हे आपण पुढील 5 वर्षाकरता याला एक्सटेंड करू शकतो. ओके. याचं इम्पॉर्टन्स काय आहे डिझाईनचं? सो मेक प्रोडक्ट लुक अट्रॅक्टिव्ह अँड अपिलिंग टू ए कन्झ्युमर अँड मे इवन बी द युनिक सेलिंग पॉईंट. ओके. प्रत्येकाला असं वाटतं की मार्केटमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपलं प्रोडक्टला एक वेगळी डिमांड असली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीने ते तयार करून घ्यावं लागतं, एक अट्रॅक्टिव्ह त्याला लुक आलं पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी अट्रॅक्शनमुळे आपण टी व्हीवर ॲड्स बघतो, तर त्या ॲडमुळे आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळे प्रोडक्ट घ्यायचं किंवा आपल्याला ते सुचतं, बिकॉज वी अट्रॅक्ट टुवर्ड्स देअर प्रोडक्ट्स अँड दॅट्स वाय वी बाय इट. ओके. वी परचेस इट. सो इट मेक अ प्रोडक्ट लुक अट्रॅक्टिव्ह अँड अपिलिंग, म्हणजे आपल्याला दृष्टी चांगलं दिसेल असं त्याचं डिझाईन असतं. देन प्रोटेक्ट द अपिअरन्स ऑफ प्रोडक्ट्स अगेन्स्ट द कॉपिंग अँड इन्फ्रिंजमेंट. ओके. त्याचं जे अपिअरन्स आहे त्याला प्रोटेक्शन मिळतं. देन ॲड अ व्हॅल्यू टू अ प्रोडक्ट, फेअर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, जे काही आपण गुंतवणूक केली आहे त्याचा आपल्याला मोबदला पण छान मिळतो. बिल्ड अ बिझनेस ॲसेट अँड फेअर कॉम्पिटिशन, आणि हे कॉम्पिटिशन सुद्धा याचे फेअर असतात. ओके. सो दिस इज द इम्पॉर्टन्स ऑफ द डिझाईन्स. हे बघा याच्यामध्ये एक पिक्चर दाखवलेलं आहे, सॉसर अँड कप. ओके.
So it is really, it's a very attractive one. So appealable to the eyes, beautifying and product, attract the customer, mere functional or technical features of the article. Okay, and it has 10 years. Okay, हे बघा, ग्रासरूट इनोव्हेशन डिझाईन अँड क्रिएटेड बाय द विक्रम दिनूभाई पांचाल. तुम्ही बघत असाल जे लेबर काम करतात ते डोक्यावर असं एखादं भांड घेऊन ते त्याच्यामध्ये वस्तू इकडून तिकडे ते हे अन्न नेणं करतात. तर त्याकरता एक डिझाईन तयार झालेलं आहे. बघा किती आरामात त्याच्यावर आपण एखादं ते जे असतं सामानाचं ओझं ते घेऊन याच्यामध्ये ठेवून आपण इझिली काम करू शकतो. ओके, तर अशा प्रकारचे आपण वेगवेगळे डिझाईन सुद्धा तयार करू शकतो आणि याचे राईट्स पण घेऊ शकतो. नेक्स्ट इज द ट्रेडमार्क. ओके, ट्रेडमार्क त्याला आपण ब्रँड नेम पण म्हणतो. प्रत्येक कंपनीचं एक ब्रँड नेम असतं किंवा ट्रेडमार्क असतं. आता याच्यामध्ये एअरटेल दाखवलेलं आहे, कोका कोला आहे, रिलायन्स आहे, ओके, गुड डे आहे, Amazon.in आहे, पियर्स आहे. सो दीज आर द ट्रेडमार्क्स. प्रत्येक याला बघितलं प्रत्येक वस्तूवर हे ट्रेडमार्क वेगवेगळ्या लोगोच्या फॉर्ममध्ये असतात. ओके, so this is called as the brand name of that product or that company, or it is also known as the trademark. Okay, so it is a visual symbol which may be a word, name, symbol, brand, numerical or a combination of colors. Okay, trademark म्हणजे काय? It is a visual symbol जे आपल्याला दिसतंय सिम्बॉलच्या माध्यमातून. ते शब्द पण राहू शकतात, नाव पण राहू शकतं, सिम्बॉल पण राहू शकतं, ब्रँड पण राहू शकतं, और न्यूमेरिकल और कॉम्बिनेशन ऑफ कलर्स पण राहू शकतं टू इंडिकेट द सोर्स ऑफ द गुड्स. ओके, आणि ह्या नावानी या ट्रेडमार्कनी आपण ते प्रोडक्ट आपण ओळखतो. आता मार्केटमध्ये बरेचसे असे डुप्लिकेट कुठेतरी थोडासा एक फरक तुम्हाला जाणवेल. प्रत्येक प्रोडक्टमध्ये त्याची कॉपी केली जाते, पण शब्द जे आहे किंवा त्याचं नाव जे आहे ते ॲज इट इज आपण घेत नाही, कारण त्याच्यावर आपण FIR दर्ज करू शकतो. ओके, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सिमिलॅरिटी वाटतं, बट सिमिलॅरिटी राहत नाही ट्रेडमार्कमध्ये किंवा सिम्बॉल्समध्ये. सो टू इंडिकेट द सोर्स ऑफ द गुड्स, टू डिस्टिंग्विश फ्रॉम द गुड्स ऑफ द अदर्स अँड ऑथेंटिसिटी ऑफ द गुड्स. हे ट्रेडमार्क काय आपल्याला प्रोटेक्ट करतं? द डिस्टिंग्विश फ्रॉम द गुड्स फ्रॉम अदर्स अँड ऑथेंटिसिटी ऑफ द गुड्स. ओके, एखाद्या प्रोडक्टची आपल्याला ती ऑथेंटिसिटी प्रोव्हाइड करतं आणि दुसऱ्यांपेक्षा वेगळं हे सिद्ध करतं. A trademark may be designated the following symbols, that is the TM. ओके, तुम्ही बघाल एखाद्या याच्यावर तर त्याच्यामध्ये TM लिहिलेलं असतं, ACM लिहिलेलं असतं किंवा सर्कलमध्ये R असतं. R ते सिम्बॉल्सनी ते रिप्रेझेंट केलं जातं. ओके, सो TM इज विच इज द लेटेस्ट TM इन सुपरस्क्रिप्ट फॉर अन अनरजिस्टर्ड ट्रेडमार्क. हे TM ज्या प्रोडक्टवर लिहिलेलं असेल सो दॅट इज अनरजिस्टर्ड ट्रेडमार्क. ओके, हे रजिस्टर्ड अजून व्हायचं आहे, मीन्स इट इज इन प्रोसेस. अ मार्क यूज टू प्रमोट द ब्रँड और गुड्स, फक्त प्रोडक्टला प्रमोट करण्याकरता हे यूज केलं जातं. देन ACM इन अ सुपरस्क्रिप्ट फॉर अनरजिस्टर्ड सर्व्हिस मार्क, अ मार्क यूज टू प्रमोट और ब्रँड सर्व्हिसेस. सर्व्हिसेस करता ACM हा आपण सिम्बॉल यूज करतो. अँड देन R इन द सर्कल, दॅट इज लेटर R सराउंडेड बाय अन सर्कल फॉर रजिस्टर्ड ट्रेडमार्क. ज्या ते कम्प्लीट झालेलं असेल ते प्रोसेस, त्याचं ते रजिस्टर्ड प्रोडक्ट असेल त्याच्यावर सर्कलमध्ये तुम्हाला R असं सिम्बॉल दिसेल. ओके, सो दॅट इज द रजिस्टर्ड प्रोडक्ट. देन दिस इज अबाउट द ट्रेडमार्क. जसं आता मी सांगितलं की ट्रेडमार्क आपण कशाने आपण रिप्रेझेंट करतो, तर ते नावानी रिप्रेझेंट करू शकतो, लोगोनी रिप्रेझेंट करतो, सिम्बॉलनी रिप्रेझेंट करतो, स्लोगननी, टॅगलाईन ज्याला आपण म्हणतो, जसं मॅकडॉनल्डचं आय एम लव्हिंग इट. ओके, असे प्रत्येक प्रोडक्टचे काहीतरी टॅगलाईन्स असतात. शेपनी आपण ट्रेडमार्क रिप्रेझेंट करू शकतो, आणि कलर्स, या सगळ्यांचं कॉम्बिनेशन मिळून एक ट्रेडमार्क असं तयार केलं जातं. हे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये मी याच्यात कोका कोलाचं बॉटल, तर याच्यामध्ये बघा कोको कोला त्याचा नेम, ओके, आणि शेप हे बॉटलमधून आपण त्याचं ट्रेडमार्क घेऊ शकतो. सिम्बॉलमध्ये बघितले तुम्हाला इकडे दिसत आहे. ओके, हे ट्रेडमार्क आपल्याला 15 वर्षाकरता, अर्लियर इन द 15 years अगो काय होतं, कुठल्याही कंपनीचा एक मोठो असायचा, सो दॅट इज कॉम्पिटेड ऑन द प्राइजेस. ओके, टुडे इट्स क्वालिटी. आज आपण कुठलाही प्रोडक्ट खरेदी करत असताना त्याची क्वालिटी बघतो. ओके, प्राइसकडे थोडं आपण दुर्लक्ष करतो. अँड टुमॉरो इट्स द डिझाईन. ओके, आणि उद्याचा येणारा जो काळ आहे, आपण कशाला जास्त
व्हॅल्यू देऊ, दॅट इज द डिझाईन. ओके, कारण इट appealable to our eyes and it will be attractive to us, so that now also we just think about the designs. Okay, so after means before 15 years this was the criteria for selecting the items or the products, that is the price, then quality, and tomorrow we will give value to the designs. Okay, when companies are competing at equal price and functionality, design is the only differential that matters by the mark Zs. Okay, so this is the subject matter of the trademarks, including the service marks, trade names, collective marks, certification marks, and tagline and slogans. So all this slide shows the different symbols and shape of the products. Okay, name. So all these are the trademarks. Ye dil mange more. Okay, it is a tagline of Pepsi, right? Then next is the trade secret. So trade secret is a piece of information not generally known or reasonably ascertainable that gives a business an economic advantage over its competitors. Trade secret protection requires the reasonable efforts to the maintain secrecy. Some of the most famous trade secrets include the recipes. Okay, एखादा प्रोडक्ट आपण जेव्हा तयार करतो तर त्याचे कंपोजिशन्स काय आहे किंवा त्याची रेसिपीज काय आहे, सो दिस इज कॉल्ड ॲज द ट्रेड सिक्रेट. ते कुणालाही आपण सांगत नाही. ओके, त्याच्याकरता आपण हे ट्रेड सिक्रेट फाईल करतो. देन फॉर्म्युलाज, then algorithms. Okay, and for most businesses may include the customer list, internal specs, and best practices guide. So all this is about the trade secrets. Okay, so this is the trade secret, that is the confidential information. Okay, this is not disclosed to the public. Manufacturing, and these are also known as the manufacturing and commercial secrets. Okay, then next is the geographical indications, and this governed by the Geographical Indication of Goods Registration and Protection Act in 19 as per the 1999. Okay, geographical indication म्हणजे काय, तर geography म्हणजे माहिती आहे भौगोलिक परिसर ज्याला आपण म्हणू, परिस्थिती म्हणू, त्या परिस्थितीमध्ये, भौगोलिक परिस्थितीमध्ये ज्या प्रोडक्ट्सचं निर्मिती होते त्याला आपण जॉग्राफिकल इंडिकेशनच्या माध्यमातून संबोधित करतो. ओके, सो अन इंडिकेशन यूज टू आयडेंटिफाय द ॲग्रिकल्चरल, नॅचरल ऑर मॅन्युफॅक्चर्ड गुड्स ओरिजिनेटिंग फ्रॉम द डिफिनाइट टेरिटोरी ऑफ इन इंडिया. तर भारतातील ज्या डेफिनेट टेरिटरीज आहे त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरलची किंवा नॅचरल किंवा मॅन्युफॅक्चर्ड गुड्स तयार होतात, त्याच्याकरता जॉग्राफिकल इंडिकेशन्स रजिस्ट्रेशन अँड प्रोटेक्शन ॲक्ट 1999 नुसार हे घेतलं जातं. ओके, इट शुड हॅव अ स्पेशल क्वालिटी और कॅरेक्टरिस्टिक ऑफ द रेप्युटेशन based upon the climatic or production characteristics unique to the geographical location. त्या भौगोलिक परिसरातील ज्या आवश्यक भौगोलिक परिस्थिती आवश्यक आहे एखाद्या क्रॉप्सला, ओके, किंवा तिथे जे नॅचरली प्रोडक्ट तयार होतात त्यांच्याकरता, तर हे जॉग्राफिकल इंडिकेशनच्या माध्यमातून दर्शविले जाते. आणि असोसिएशन ऑफ पर्सन, प्रोड्युसर्स, ऑर्गनायझेशन इस्टॅब्लिश ऑर अंडर द लॉ can apply representing and protecting the interest of the procedures. The registration of geographical indication is for period of 10 years. आणि हे geographical indications ऍक्ट आपल्याला जे हक्क प्रदान करतात हे 10 वर्षाकरता हे हक्क प्रदान करतात. ओके, अँड रिन्युअल इज पॉसिबल फॉर फर्दर पिरियड ऑफ 10 years. आणि 10 वर्षाकरता याला आपण पुन्हा एक्सटेंड करू शकतो. ओके, ते एक्झाम्पल्स याचे तुम्हाला एक्झाम्पल्सवरून लक्षात येईल की भारतामध्ये जसं दार्जिलिंग आहे, तर दार्जिलिंगचं काय फेमस आहे, प्रसिद्ध आहे, तर दार्जिलिंगचा चहा. ओके, दार्जिलिंग टी. काचीपुरम सिल्क साडी, काचीपुरम जे आहे त्याच्यामध्ये सिल्क साडीचं प्रोडक्शन खूप जास्त होतं, सो काचीपुरम सिल्क साडी. बनारस साडी, अल्फॅन्सो मँगो, त्यान नागपूर ऑरेंजेस, कोल्हापुरी चप्पल, बिकानेरी भुजिया, हे प्रोडक्ट्स त्या पर्टिक्युलर जॉग्राफिकल एरियामध्ये फेमस आहेत. अँड दॅट गेट्स द registration and protection under the Act 1999. Okay, so it is the place names used to identify the source of origin, quality, reputation or other characteristics of the product. Okay, त्या प्रोडक्टच्या क्वालिटीवरून, त्या स्थळावरून त्याची ओळख निर्माण केली जाते. आता आपण सांगितलं की दार्जिलिंग टी, काचीपुरम साडी, ओके, 10 वर्षाकरता हे मिळतं, आपण बघितलेलं आहे. सो दीज आर द एक्झाम्पल्स
विच आर व्हेरी फेमस इन इंडिया. ओके, मगाई पान आहे, त्याच्यानंतर देवेनो पॅमेलो इट इज अ फ्रूट. ओके, मँगो, काश्मीरी saffron. Okay, so all these are the fruits are famous in their geographical areas. Okay, these are the Katputlis of Rajasthan. Then Bag paints Madhya Pradesh, Bengal Patchitra. So different पेंटिंग्स पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे असतं ते सुद्धा हे पर्टिक्युलर भौगोलिक स्थळावरून त्यांना त्याची ओळख निर्माण होते. ओके, so next we will come to the copyright. Okay, so the Indian Copyright Act 1957 governs the system of copyrights in, and it is amended in 1982, 1984, 1992, 1994 and 1999. तर अशा प्रकारे 1927 मध्ये हे अमेंडमेंट झालं कॉपीराईटचं, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रिव्हिजन्स आले वेगवेगळ्या वर्षी. सो इट इज द राईट विच ग्रांट्स द प्रोटेक्शन टू द युनिक एक्सप्रेशन ऑफ द आयडियाज. ओके, आणि हे जे कॉपीराईटचा हा जो हक्क मिळतो आपल्याला, तर आपल्या जे आयडियाज आहेत, युनिक आयडियाज आहेत, त्याला एक्सप्रेस करण्याकरता हे आपल्याला हक्क मिळतं. ओके, द टर्म ओरिजिनल इन अ कॉपीराईट लॉ मीन्स द वर्क ओरिजिनेटेड विथ द ऑथर. ऑथरचं जे वर्क ओरिजिन असतं त्याला हे कॉपीराईट हा हक्क मिळतो. ओके, देर इज नो रिक्वायरमेंट फॉर नॉवेल्टी ऑर युनिकनेस ॲज देर इज अ पेटंट लॉ. पेटंटमध्ये बघितलं आपण की कुठलीही वस्तू तयार करत असताना किंवा एखादा प्रोडक्ट तयार करत असताना त्याचं नाविन्य असणं आवश्यक आहे. ओके, आपण सिमिलर प्रोडक्ट तयार करू शकत नाही, त्याचं डिझाईन म्हणा किंवा त्याचं ट्रेडमार्क आपण सिमिलर ठेवू शकत नाही. तसंच कॉपीराईटमध्ये या गोष्टींची आपल्याला गरज पडत नाही. Copyright law protects the expression of an idea and not the idea itself. Okay, so it is right to reproduce, make copy, adaptations and translation as applicable. Usually lifetime of the author until the 60 years of the following the year of death of author. हे जे कोणी क्रिएटर असेल, ऑथर असेल, त्याच्या आयुष्यभरापर्यंत त्याला ते राईट्स असतात, आणि त्याच्या एक्सपायर झाल्यानंतर सुद्धा 60 वर्षापर्यंत हे राईट्स त्याला दिले जातात. ओके, देन व्हॉट इज कवर्ड बाय द कॉपीराईट. कॉपीराईटमध्ये काय काय येतं आता आपल्याला माहिती आहे. आपण कॉपीराईट मॅक्झिमम पुस्तकांशीच आपण निगडीत असतं असं आपल्याला माहिती आहे. बट द लिटररी वर्क, फिल्म्स, ड्रामाज, म्युझिक, आर्टिस्ट अँड साऊंड रेकॉर्डिंग, या सगळ्यांना कॉपीराईटची गरज पडते. ओके, आणि याला जे राईट्स मिळतात त्याला आपण कॉपीराईट म्हणतो. लिटररी वर्कमध्ये काय काय असतं, नॉवेल्स जे आपण वाचतो, डायरीज, पोएम्स. ओके, म्युझिकल वर्कमध्ये सिम्फोनीज, जाज, इम्प्रोव्हायझेशन. कोरिओग्राफिक वर्क्समध्ये डान्स, बॅलेट. ओके, आर्टिस्टिक वर्कमध्ये पेंटिंग्स, एनग्रेव्हिंग, स्कल्पचर्स. आर्किटेक्चरल वर्कमध्ये बिल्डिंग, वेगवेगळ्या प्रकारचे बिल्डिंग्स जे आर्किटेक्चर असतं ते. फिगरेटिव्ह वर्क्स, मॅप्स, ड्रॉइंग अँड चार्ट्स. सिनेमॅटोग्राफिक, इट इज रिलेटेड टू द मूवीज. फोटोग्राफिक वर्क्स, फोटोग्राफ्स अँड फोटोग्राफर्स. प्रोग्राम वर्क्स, कम्प्युटर अँड प्रोग्राम्स. ओके, सो लिटरली हे ऑथरला मिळतं राईट. ड्रामाचं हक्क जे आहे ते ड्रामॅटिस्टला मिळतं, म्युझिकचं कंपोजरला मिळतं, आर्टिस्टिक वर्कचं आर्टिस्टला मिळतं. ओके, फोटोग्राफचं फोटोग्राफरला मिळतं. हे प्रत्येक वस्तूंचे जे राईट्स आहेत ते त्या क्रिएटरला किंवा त्या ओनरला हे मिळत असतात. ओके, देन व्हॉट इज नॉट कवर्ड बाय द कॉपीराईट. आयडियाज आपण कॉपीराईट, आयडियाचं कॉपीराईट घेऊ शकत नाही, पण ते जे एक्सप्रेस करतो त्याचा आपण कॉपीराईट घेऊ शकतो. फॅक्ट्स, रेसिपीज, वर्क लॅकिंग ओरिजिनॅलिटी, नेम, टायटल ऑर शॉर्ट फ्रेज हे कॉपीराईटच्या ह्याच्यात येत नाही, कॉपीराईटमध्ये येत नाही. ओके, सो अगेन दिस इज द अबाउट कॉपीराईट. देन देर इज वन थिंग, फेअर यूज. ओके, याला आपण gives the permission to use the copyrighted materials if certain criteria are met. Okay, fair use म्हणजे जे कामासाठी मराठीत त्याला आपण म्हणतो चांगल्या कामासाठी आपण जे इन्फॉर्मेशन यूज करतो, मे बी academically. Okay, that is called as the fair use. It protects the freedom of speech and promotes the public benefits like the education.
Okay, so that is called as the fair use. Whether a person use a copyright material is a fair depends on the circumstances of the case. The line infringement is thin. There are no guidelines that define the quantum of the copyright material that can be used without permission from the author. Only the courts can rule whether it is fair use or infringement that is involved. A copy should be such that it does not affect the sustainable interest of the owner. Okay. इन्फ्रिजमेंट आणि फेअर यूज या दोन्हीमध्ये सारखं जरी वाटत असलं पण त्याच्यामध्ये थोडंसं डिफरन्स आहे. फेअर यूज आपण एक डिपेंड करतं की आपण ते कशासाठी यूज करतो आहे. ओके. देन फेअर यूज एक्सक्यूज बऱ्याचदा असं होतं नेव्हर ॲज्युम दॅट यू आर यूज फॉल्स अंडर द फेअर यूज एक्सेप्शन्स. सेव्हिंग मनी इज नॉट अ सफिशियंट एक्सक्यूज अँड लेझीनेस कॅन बी अ ट्रॅप. ओके. हाऊ मच कॅन आय यूज. सो फोटोज अँड इमेजेस हे वेगवेगळ्या आपण काय किती पर्सेंटेज यूज करू शकतो टू अवॉइड द प्लॅगॅरिझम. ओके. सो फोटो अँड इमेजेस अप टू 5% वर्क, वन ऑथर अप टू 10% or 15% work, whichever is less from the collection. Okay. Database information up to 10% or 2500 fields or cell entries हे आपण यूज करू शकतो मिनिमम. ओके. बट वी कॅन नॉट यूज अबव दॅट. एखाद्याने इन्फ्रिजमेंट केलं आणि रिप्रोडक्शन और यूज और डिस्ट्रीब्युशन और परफॉर्मन्स द वर्क विदाउट परमिशन ऑफ द ओनर and identical or substantial similar reproduction is also covered. Okay, so it damages the original work through the another person without acknowledging him, so that constitute the infringement. Okay, sometimes there is a innocent infringement की आपल्याला माहितीच नव्हतं किंवा आपण अवेअर नव्हतो, so that is like the innocent infringement. And it occurs when infringer was the unaware that things were protected. आणि आपल्याला माहिती नसतं की याला प्रोटेक्टेड ही वस्तू प्रोडक्ट किंवा जे काही आहे कॉपीराइटेड आहे किंवा नाही हे आपल्याला माहिती नसतं तेव्हा. ओके. म्हणून त्याच्यामध्ये असं जे आपल्याला सिम्बॉल्स दिलेले असतात कॉपीराईटसाठी सी कॅपिटल सी इन सर्कल किंवा आर कॅपिटल आर इन सर्कल हे त्याच्याकरता हे प्रोटेक्टेड आहे किंवा नाही हे त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं. ते आपल्याला पाहावं लागेल. सो दीज आर द अगेन डिफरंट सिम्बॉल्स. ओके. विच गिव्स द ट्रेडमार्क्स. याच्यानंतर याच्यामध्ये जर आपण करिअर ऑपॉर्च्युनिटीज पण आहेत, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स याच्याबद्दल आपल्याला अवेअर असणं खूप अत्यंत आवश्यक आहे. पण यामध्ये या फील्डमध्ये आपण काम पण करू शकतो. तर हे याच्यासाठी काय करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहेत विद्यार्थ्यांकरता. सो दॅट इज द इन गव्हर्नमेंट जॉब. सो एक्झामिनर ऑफ पेटंट्स अँड डिझाईन, एक्झामिनर ऑफ ट्रेडमार्क अँड जॉग्राफिकल इंडिकेशन्स अँड एक्झामिनर ऑफ कॉपीराईट्स. हे आता मी जे तुम्हाला सेंटर सांगितलेले वेगवेगळे भारतामधील कॉपीराईट्स किंवा पेटंट किंवा ट्रेडमार्क किंवा डिझाईनशी रिलेटेड जे काही ऑफिसेस काम करतात तर त्यामध्ये यांचे एक्झाम्स होत राहतात. ओके. आणि त्यांच्या माध्यमातून हे गव्हर्नमेंट जॉबमध्ये आपण त्या ऑफिसेसमध्ये आपण जॉब ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला अवेलेबल होतात. अदर्स पेटंट एजंट पण आपण होऊ शकतो इफ यू आर इन सायन्स ग्रॅज्युएट. वेगवेगळे क्रायटेरियाज आहेत. ट्रेडमार्क एजंट होऊ शकतो किंवा JRF SRF इन पेटंट फॅसिलेशन सेंटर्स, patent litigation and other opportunities in private sectors, IPR cell, IPR policy. We can get the job in different NGOs and IPR firm. So अशा प्रकारे याच्यामध्ये करिअर ऑपॉर्च्युनिटीज पण आहे ते आपण नक्कीच करू शकतो. ओके. देर आर थाउजंड ऑफ सायंटिस्ट और फॅकल्टी स्टुडंट्स कॅन ऑल्सो बी अ इन्व्हेंटर बाय अ सिम्पल अप्रोच. एक सिम्पल अप्रोचनी आपण एखादा रिसर्च करू शकतो आणि एक इन्व्हेन्शन करू शकतो. ओके. So it is just by while carry out the research or project, identify some problem, solve that problem and you can apply for the patent. तुमच्या डोक्यामध्ये जे काही आयडियाज येतात त्याला इम्प्लिमेंट करा, रिसर्च करा आणि त्याचं पेटंटसाठी अप्लाय करा. ओके. सो just in the conclusion that create yourself rather than use other creations. Do not use the competitor's mark in such a way that it harms a competitor in unfair way. No comparisons that are likely to cause the confusion. Okay. So technological advancement made the job of the creator easy. आता टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये आपण बघतो की आपल्याला सगळं इझी आहे क्रिएटरला. ओके. बट इट ऑल्सो मेड द जॉब ऑफ द कॉपियर इझी. आणि ते आपल्याला कॉपी करण्याकरता सुद्धा खूप इझी झालेला आहे. तो हा आपल्याला सगळं अवॉइड करायचा आहे. एक छोटंसं अजून एक एक्झाम्पल सांगतो आहे की डबीर मॅडमनी ऑलरेडी आपल्याला सांगितलेलं आहे की
त्यांच्याकडे कॉलेजमध्ये जे प्रोडक्ट्स तयार केलेले आहे, ओके, ते त्याचं पण त्यांना पेटंट घ्यायचं आहे, कॉपीराईट घ्यायचं आहे. मी पण ते बघितलेलं आहे. मॅडमचं छान एक जर्नल निघतं, ओके. तर अशा प्रकारचे प्रोडक्ट आपण कॉलेजमध्ये तयार करू शकतो, त्याचं पेटंट घेऊ शकतो, त्याचं कॉपीराईट घेऊ शकतो आणि आपल्या कॉलेजचं जे एक नाव आहे ते आपण नक्कीच नॅशनल इंटरनॅशनल लेवलला ते आपण ते करू शकतो, ओके. अजून एक छोटंसं उदाहरण सांगायचं झालं की माझा एक जवळचा मित्र आहे, त्यांनी एक कुत्रा विकत घेतला आणि कुत्रा विकत घेतल्यानंतर त्याला झोपायला एक बेडची त्यांनी तयारी केली. त्या बेडवर त्या कुत्र्याला ठेवला आणि त्याचा एक फोटो काढला. नॉर्मली आपण जसा एक फोटो घेतो तसा एक फोटो काढला आणि तो सहज त्यांनी फेसबुकवर टाकला, ओके, सोशल मीडियावर. आणि तो एवढा व्हायरल झाला की त्याला OLX यांनी त्या फोटोला घेण्याकरता त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्या फोटोला त्यांनी विकत घेतले आणि त्याच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये तो फोटो टाकला, त्याची पब्लिसिटी केली आणि दरमहा त्या माझ्या मित्राला इन्कम जनरेट झालं. तर बघा, एक छोट्या छोट्या गोष्टीतून आपण कसं माध्यमातून एक इन्कम जनरेशन जे आहे किंवा एक स्टेटस जे आहे ते आपण कसं मिळवू शकतो, या छोट्या छोट्या गोष्टीतून आपण मिळवू शकतो. तर अशा प्रकारे हे बौद्धिक संपदा हक्क यावर बरंच काही बोलण्यासारखं आहे, पण हे एक फंडामेंटल छोटीशी एक आयडिया द्यायचा एक माझा छोटासा प्रयत्न होता. मला इथे बोलण्याबद्दल ऑर्गनायझर्सनी ऑपॉर्च्युनिटी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचा मनस्वी आभारी आहे आणि पुन्हा सगळ्यांचे एकदा अभिनंदन करून सगळ्यांना धन्यवाद देतो. थँक्यू मॅडम. थँक्यू सो मच सर. खूप खूप धन्यवाद आगाशे सर तुमचे. सरांनी अतिशय महत्वाची आणि सुंदर अशी माहिती या वेबिनारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा अगदी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. बौद्धिक संपदा अधिकार काय आणि कसे असतात आणि त्याचे कोणकोणते रूल्स आहे, नियम आहे, याची अगदी सखोल माहिती सरांनी आपल्याला दिलेली आहे. त्याबद्दल मी सरांचे पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीने खूप खूप आभार मानते. श्रोते हो, आता वेळ आली आहे की आभार प्रदर्शनाची, आणि आभार प्रदर्शन करण्याची जबाबदारी मी प्राध्यापिका दिव्या राजकुमार मॅडम यांच्याकडे सोपवते आणि मी डॉक्टर रविंद्रनाथ आपली रजा घेते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. डॉक्टर प्रिन्स अजय कुमार आगाशे सर यांनी फंडामेंटल्स ऑफ इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स या विषयाचे अतिशय सोप्या शब्दात व सुंदर पद्धतीने प्रस्तुतीकरण केले. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्सच्या विविध प्रकारांची ओळख सरांनी करून दिली, ज्यामध्ये ट्रेडमार्क, पेटंट्स, डिझाईन, जॉग्राफिकल इंडिकेशन्स, कॉपीराईट्स, ट्रेड सिक्रेट्स अशा विविध विषयांवर सरांनी आपल्याला मार्गदर्शन केले. तसेच इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स म्हणजे बौद्धिक संपदा यांचे आपल्या दैनंदिन जीवनात किती महत्व आहे हे उत्तमरित्या समजावून दिले. सर, आपण दिलेल्या माहितीचा नक्कीच आम्हा सर्वांना फायदा होईल. पुन्हा एकदा धन्यवाद सर. आजच्या वेबिनारच्या आदरणीय संयोजक मनोहरराव कांबळी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर उषा साकुरे मॅडम, त्याचप्रमाणे राजकुमार केवलरमाणी कन्या महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर उर्मिला डबीर मॅडम, रवींद्रनाथ टागोर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर जयंत गांगरेड्डीवार सर व ग्रीक हेवन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड रिसर्च या संस्थेचे संचालक डॉक्टर अनिल शर्मा सर यांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल मी सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे या वेबिनारचे आदरणीय समन्वयक IQSC कोऑर्डिनेटर्स डॉक्टर मीनाक्षी वासनिक मॅडम, डॉक्टर माधवी मोहारिल मॅडम, प्राध्यापक नासिर पठाण सर, डॉक्टर रजनी कुमार मॅडम या सर्वांच्या सहकार्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे मनोहरराव कांबळी महाविद्यालयाच्या इतिहास विभाग प्रमुख व आजच्या प्रोग्राम इन्चार्ज डॉक्टर यमुना रेवतकर मॅडम यांचे देखील मी आभार व्यक्त करते. तसेच कार्यक्रमाची तांत्रिक बाजू सांभाळणाऱ्या अंकुश बोबडे यांचे मी आभार मानते. उपस्थित सर्व प्राध्यापक वृंद व विद्यार्थी मित्र मैत्रिणींचे सुद्धा आभार व्यक्त करते व या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. धन्यवाद. थँक्यू सर. मॅम. थँक्यू आगाशे सर. थँक्यू मॅम. थँक्यू.
आकाशी सर नमस्कार. नमस्कार सर, नमस्कार. अरे बढ़िया. थँक्यू व्हेरी मच.